आमसुलाची चटणी 7 ते 8 आमसुले, 2 ते 3 टेबलस्पून पाणी आमसुलं भिजवण्यासाठी, 1 तुकडा आलं, पाव टीस्पून जिरे, हिंग 1 चिमूट, 1 टीस्पून गूळ आणि मीठ चवीनुसार. 7 ते 8 आमसुलं पाण्यात 2 तास भिजत ठेवायची आहेत. 2 तासानंतर फक्त आमसुलं मिक्सरच्या भांड्यात काढायची आहेत. पाणी तसंच ठेवायचंय. चटणी वाटण्यासाठी जर का गरज पडली तर आपल्याला हेच पाणी वापरायचंय. जिरे, हिंग, आलं, गूळ, मीठ, आता हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सर मधनं 2 वेळा बारीक वाटायचे. व्यवस्थित एकत्र करून घ्यायचंय. आमसूल भिजवलेलं जे पाणी आहे ते आपण एखादा चमचा चटणी नीट वाटण्यासाठी घालू शकतो. आता परत एकदा मिक्सर मधनं काढलंय. सगळे जिन्नस व्यवस्थित वाटले गेलेत का नाही ते एकदा बघायचंय आणि मग मिक्सरच्या भांड्यातून काढून ठेवायची. आमसुलाची चटणी पित्तशामक आहे. अपचन झालं तर नक्की खावी. ही चटणी जास्त करून पितृपक्षात किंवा श्राद्धाच्या स्वयंपाकात करतात.